जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा मणेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सेतू अभ्यास ब्रिज कोर्स दिवस दुसरा. इयत्ता दुसरी अच्या व्हॉट्सअप वर्गामध्ये सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचं मी नवनाथ विष्णू सांगळे सर आपले स्वागत करतो. आजचा विषय आहे भाषा. भाषामधील आज आपण ध्वनी आणि शब्द हे बघणार आहोत. बघा, मग ध्वनी म्हणजे काय? बघा, आपण जे ऐकतो, कानामध्ये जे ऐकू जातो तो ध्वनी म्हणजे आवाज. या आवाजाला विशिष्ट स्वरूप असतं आणि त्या आवाजाचं रूपांतर आपण सांकेतिक भाषेत करतो. म्हणजे ध्वनीचे जे सांकेतिक भाषेत रूपांतर होतं त्याला शब्द म्हणतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर ट्रिंग ट्रिंग. ट्रिंग ट्रिंग हा सायकलच्या घंटीचा आवाज आहे. पण ट्रिंग ट्रिंग हा आवाज ऐकल्यानंतर त्याचं सांकेतिक रूपात आपण ट्रिंग ट्रिंग याप्रमाणे लिहितो. त्यानंतर टन टन हा घंटीचा किंवा घंटाचा आवाज आहे. तर हा आवाजसुद्धा आपण सांकेतिक रूपात शब्दात लिहितो. तर हे असे वेगवेगळे आवाज आपण मुलांना ऐकवायचे आहे. इयत्ता पहिलीच्या पूर्वतयारीमध्ये हा विषय आपण घेतलेला होता. हा विषय आपल्याला घेण्यासाठी आपण टाळी वाजवून, चुटकी वाजवून असे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज मुलांना ऐकू शकतो. बघा, असा एक प्रयोग आपल्याला करायचा आहे. छोट्याशा डब्या घ्या, ज्या डब्यांमध्ये ठेवलेली वस्तू मुलाला दिसणार नाही आणि त्यामध्ये शेंगदाणे, साखर, तांदूळ, मीठ असे पदार्थ ठेवा आणि ती डबी हलवल्यानंतर तिचा जो आवाज येतो त्या आवाजावरून त्या बाळाला, आपल्या पाल्याला या डबीत काय आहे हे सांगता येईल. म्हणजे आवाज ऐकल्यानंतर शेंगदाणे आहे की साखर आहे की तांदूळ आहे की मीठ आहे, हे मधला पदार्थ तो आवाजावरून ओळखू शकेल. दुसरा खेळ आपण करू शकतो. बघा, आपण त्याला सांगा तू टाळी वाजव, तो बरोबर 2 टाळ्या वाजेल. आपण त्याला सांगा 1 टाळी वाजव, तो बरोबर 1 टाळी वाजेल. अशा प्रकारे आपण टाळी चुटकीचा खेळ घेऊ शकतो. उडी मारायला सांगू शकतो आपण 3 उड्या मार किंवा 3 जंप मार, तर तो आपल्याला 3 उड्या मारू शकतो. त्याचप्रमाणे आपण त्याला हात दाखवून त्याच्याकडून कृती करू घेऊ शकतो. समजा त्याच्या समोर हात केला की त्याने टाळी वाजवायची आणि तोच हात आपल्यासमोर केला, उलटा फिरवला की तो मुलगा टाळी वाजवणार नाही. अशा प्रकारचे आपण आपल्याला जे सुचतील असे वेगवेगळे खेळ घेऊ शकतो. ध्वनी आणि शब्दाचा अजून एक खेळ आहे शब्दगाडी. बघा, इथं उदाहरण दिलं आहे रिया. रिया शेवटचा शब्द आहे य, म्हणून यवरून शब्द आहे योगेश. योगेशचा शेवटचा शब्द आहे श, म्हणून पुढचा शब्द आहे शवरून शिरा. शिराचा शेवटचा शब्द आहे र, म्हणून पुढचा शब्द आहे राजा. राजाचा शेवटचा शब्द आहे ज, म्हणून पुढचा शब्द आहे जिराफ. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या शब्दांची गाडी बनवू शकतो आणि मुलांचा सराव घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण शब्दांचा सराव घेऊ शकतो. आता आपण पुढील विषय बघूया, मॅथ. काल आपण मॅथमध्ये स्मॉल, बिग, नेक्स्ट, बिहाइंड, अप, डाऊन, वन, मेनी यासारखे संकल्पना बघितल्या. आज आपण 1 आणि 2 ही संकल्पना बघणार आहोत. बघा, आपल्यासमोर चित्र आहे. काय दिसते चित्रामध्ये? बघा बरं. बरोबर, डॉग. या डॉगाला किती शेपूट आहे कोण सांगतं बरं? सांगा बरं. बरोबर, किती शेपूट आहे? 1. डॉगला शेपूट किती आहे? शाबास. आता आपण पुढील चित्र बघूया. बघा, काय दिसतंय पुढील चित्रामध्ये? बघा बरं. बरोबर, पॅरोट. पॅरोट म्हणजे पोपट. आपल्या आसपासमध्ये जे आसपास भोवताल्या परिसरामध्ये जे पक्षी आढळतात त्याच्यामध्ये हा पक्षी आपल्याला दिसतो. या पोपटाला चोच किती आहे बरं? बरोबर, 1. छान. पुढील चित्र बघू आपण. काय आहे बघा बरं. बरोबर, कप. काय करतो रे आपण कपामध्ये? बरोबर, चहा पितो, दूध पितो, कॉफी पितो. मग या कपाला कान किती? बघा. बरोबर, 1. कपाला कान किती आहे? 1. आपण पुढील चित्र बघू. बघा, हे आपल्याला बोटं दिसत आहे. बघा, बोटं किती बोटं आहेत? बरोबर, 1. बोटाला काय म्हणतो आपण? फिंगर. बरोबर, मग किती फिंगर आहे? 1. शाबास.
हुशार आहात सगळे बरं का. पुढील चित्र बघू आपण. हां, तुम्हाला काय दिसतंय बघा बरं. बरोबर, चॉकलेट. आवडतं की नाही चॉकलेट. बघा, वन चॉकलेट, त्याच्या शेजारी पुन्हा एक चॉकलेट आहे. वन चॉकलेट, वन चॉकलेट, आणि हे दोन्ही जवळ आणले की 1 2 किती चॉकलेट झाले. 2 म्हणजे 1 चॉकलेट प्लस 1 चॉकलेट किती चॉकलेट झाले. 2. शाबास. बोट करा बरं. 1 चॉकलेट प्लस दुसरं बोट करा 2 चॉकलेट्स किती चॉकलेट झाले. 2. तुम्हाला चॉकलेट आवडतात ना. बरोबर. मग इथे बघा पुन्हा चित्र दिलेले आहेत. कसलं चित्र आहे. काऊ. बरोबर, काऊ. काऊला किती शिंगा आहेत. 2. बरोबर. आपल्याकडे आहे की नाही काऊ. आपण तिला गाय म्हणतो. पुढे आहे बघा, काय आहे. कॅट. बरोबर, कॅट म्हणजे मांजर. किती डोळे आहेत रे कॅटला. किती आईज आहे. बरोबर, 2. किती आईज आहे. 2. आपण पुढील चित्र बघूया. काय दिसतंय. पक्षी. बरोबर, पक्षी आहे. चिमणी आहे. मग किती पंख आहेत पक्ष्याला. बरोबर, मोजा बरं. 1 2. शाबास. 2 पंख आहेत. पुढील चित्र बघा. पुन्हा एकदा फिंगर्स आले. किती फिंगर्स आहे मोजा. 1 2. शाबास. म्हणजे आज आपण 1 आणि 2 बघितलं आहे. मग आपण वस्तूच्या सहाय्याने 1 आणि 2 ही संकल्पना पहिलीच्या वर्गात शिकलो आहोत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. जर आपल्याकडे ते व्हिडिओ असतील तर आपण व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, आणि नसतील तर काही अडचण नाही. पुन्हा घरातल्या वस्तू घ्या आणि 1 आणि 2 ही संकल्पना समजून सांगा. त्याचप्रमाणे 1 आणि 2 ची बेरीज करायची. 1 आणि 2, 1 आणि 1, जितकी बेरीज तुम्हाला शक्य आहे. 5च्या पुढे बेरीज करायची नाही. फक्त 1 to 5 एवढीच बेरीज आणि एवढीच वजाबाकी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायची आहे. चला तर मग पुढे बघू. पुढचा विषय आहे इंग्रजी. बरोबर की नाही. आपण मागेच घरातील इंग्रजी वस्तूंची नावं असा घटक बघितला होता आणि त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाठवलेले आहेत. याच्यातसुद्धा घरातल्या काही वस्तू दिलेल्या बघा. पहिली वस्तू काय आहे बघा बरं. येईल का सांगता. बरोबर, काय आहे. सोफा. दुसरी काय आहे. खुर्ची. हां, तिला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो चेअर. काय म्हणतो खुर्चीला इंग्लिशमध्ये. चेअर. पुढची वस्तू बघा. बरोबर, काय आहे. टेबल. आणि त्याच्या पुढची वस्तू नाही येत ओळखता. याला आपण म्हणतो शेल्फ. शेल्फ म्हणजे वस्तू ठेवायचे कप्पे. पुन्हा एकदा बघू आपण. सोफा, चेअर, टेबल, शेल्फ. पुन्हा माझ्या मागे म्हणा. सोफा, चेअर, टेबल, शेल्फ. शब्बात. पुढे बघू आपण. अजून काही घरात असलेल्या वस्तू त्यांचे चित्र आपल्याला दिलेले आहे बघा. बेड, त्याच्या शेजारी लॅपटॉप, कॅन्डल, स्टोव, आपण त्याला गॅस म्हणतो. त्यानंतर पुढील वस्तू आहे सेलफोन. सेलफोन, त्याला आपण मोबाईल असे सुद्धा म्हणतो. पुन्हा आहे टेबल, त्याच्या सेलफोनच्या खाली बघा चेअर, त्याच्या शेजारी टेलिफोन, लॅम्पच्या शेजारी टेलिव्हिजन. चला बरं, आपण डावीकडून उजवीकडे अशा क्रमाने पुन्हा एकदा माझ्या मागे म्हणा. हां, बेड. बरोबर, बोट ठेवा बरं का, पालकांची मदत घ्या. बेड, लॅपटॉप, कॅन्डल, स्टोव, सेलफोन, टेबल, चेअर, टेलिफोन, लॅम्प, टेलिव्हिजन. अशा प्रकारे अजून आपल्या घरातल्या ज्या वस्तू असतील त्या घरातल्या वस्तूला इंग्रजीत काय म्हणतात आपल्या पालकांना विचारा किंवा मला फोन करा. मीही तुम्हाला घरातल्या वस्तूला इंग्रजीत काय म्हणतात हे सांगेल. तर आज आपल्याला भाषेचा ध्वनी आणि शब्द या संकल्पना स्पष्ट करणारा आपण व्हिडिओ पाठवणार आहोत. मी जसं मागे सांगितलं त्याप्रमाणे 5 छोट्या डब्या घ्या आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवून आवाजाने ओळखण्याचा प्रयत्न करा, किंवा टाळी वाजवून जेवढ्या टाळ्या वाजवशाल तेवढे अंक. 4 म्हटलं की 4 टाळ्या, 3 म्हटलं की 3 टाळ्या, किंवा तुम्ही जंप मारू शकतात. बरं की नाही. अशा प्रकारचा. आणि शब्दगाडी सांगायची आहे. किमान 10 शब्दाची शब्दगाडी सांगायची. जसे मी इथे दिलेली आहे त्याप्रमाणे कोणतेही शब्द घ्या. पहिला शब्द झाला की दुसरा शब्द शेवटच्या शब्दाने सुरू होईल. आलं लक्षात. मॅथचा अभ्यास करायचा आहे. 1 आणि 2 या संकल्पना समजून सांगण्याचा, सादरीकरणाचा व्हिडिओ आपल्याला पाठवायचा आहे.
आणि घरातील इंग्रजी वस्तूंचा व्हिडिओ आपण यापूर्वी पाठवलेला आहे. फक्त तो व्हिडिओ पुन्हा एकदा पाठवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा. धन्यवाद.